नमस्कार. डिजिटल प्रभातमध्ये आपलं स्वागत आहे. आज दैनिक प्रभातमधील कर्मचारी जे आहेत त्यांचे जे पाल्य आहेत त्यांचा जे 10वी आणि 12वीमध्ये जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा आज सत्कार सोहळा इथे आयोजित करण्यात आला होता. त्यांनी जो काही कष्ट घेतले आहेत जे काही प्रयत्न केले आहेत त्यांच्याविषयी आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. माझं नाव रिया मुनेश गुरम आहे आणि मी आत्ता 10ची परीक्षा दिली आणि त्याच्यामध्ये 92.4 मी आले. सर्वप्रथम तर तुझं अभिनंदन प्रभात परिवारातर्फे. सुरुवातीला मला तू सांग की आज जो सत्कार झाला आहे त्याच्याविषयी तुला कसं फिलिंग होते, काय वाटतंय तुला नेमकं? म्हणजे हे सगळं खूपच छान वाटलं. म्हणजे एकदम कॉन्फिडन्स बूस्ट झाला आणि आमचं जे अभिनंदन केलं त्याच्यामुळे आम्हाला एकदम असं पुढे अजून सक्सेसफुल होण्याची इन्स्पिरेशन मिळाली आणि छान वाटलं खूप. आता हे तुला जे यश मिळाले त्याचं श्रेय नेमकं कोणाला देशील? आई बाबांना. भविष्यात तुला काय व्हायचं आहे आणि का? मला ड्रॉइंग खूप आवडतं आणि त्याच्यामध्येच मला करिअर करायचं आहे, सो मी ॲनिमेशन डिझायनिंग करणार. तर आत्ता जे आहेत 10वी आणि 12वीमध्ये विद्यार्थी त्यांना तू काय सांगशील? हेच की टेन्शन नका घेऊ आणि सुरुवातीपासून म्हणजे फर्स्ट डेपासनं अभ्यास चालू करा. लास्ट मोमेंटला सगळं चालू नका करू, नाही तर खूप टेन्शन येतं. आनंद होतो म्हणजे असं फर्स्ट टाईम मी एवढा एक्सपिरियन्स केलेला आहे एवढा पब्लिकमध्ये आणि बोलायची पण संधी दिली तर त्याच्यात जास्त आनंद झाला. एवढे मार्क्स मिळाले चांगले मिळाले अजून ते 90च्या पुढे आहेत सगळे. तर याचं श्रेय तू नेमकं कोणाला देशील? मी ऑब्व्हियसली पॅरेंट्सला देणार आणि टीचर्सला देणार की त्यांनी खूप जास्त कष्ट घेतलेत माझ्या मागे. माझी मम्मी ट्युशन्स घ्यायची तर ते ट्युशनमध्ये मुलांना बसून मला क्लासला सोडायला जायची. मग टीचर्सचे नोट्स वगैरे खूप फायदेशीर होते. माझं जे कॉलेज होतं ते पण खूप छान होतं, ते नोट्स पण फार छान द्यायचे. त्याच्यामुळे सगळं हेल्प झालं आणि या सगळ्या जर नसते हे सगळे तर ऑब्व्हियसली अचीव्ह नसतं केलं. पूर्ण वर्षभरामध्ये हेच प्लॅनिंग केलं होतं, कसं प्लॅनिंग केलं होतं तुझं? म्हणजे ॲक्च्युली एकदम टेन्शन फ्री होतं कारण की माझा मेन मोटिव्ह मी सायन्समध्येच माझा इंटरेस्ट आहे खूप. मला दुसऱ्या कोणत्याही फील्डमध्ये इंटरेस्ट नाही आहे. मला कम्प्युटर लँग्वेजेस शिकायची खूप आवड आहे आणि बाकीच्या सब्जेक्ट्समध्ये पण आहे तेवढा इंटरेस्ट. तर मी फुल इयर म्हणजे कॉन्सन्ट्रेट करून नवीन नवीन लेसन्स वगैरे सगळे पहिल्यापासूनच मी स्टडी करत राहिले. लास्ट मोमेंटला टेन्शन वगैरे असं काही घेतलं नाही. आय वॉज रिलॅक्सिंग. तुझे ज्युनियर आहेत त्यांना तू काय सांगशील? म्हणाल की जी आवडती जी फील्ड आहे ज्याच्यात इंटरेस्ट आहे आणि ज्याच्याबद्दल तुम्हाला मेन म्हणजे नॉलेज आहे तेच चूज करा कारण की नाहीतर पुढे हेक्टिक होऊन जाईल खूप. आणि पहिल्यापासूनच टेन्शन फ्री राहायचं कारण की ते ऑब्व्हियसली तुमचं इंटरेस्टवालीच फील्ड आहे. तुम्ही पहिल्यापासूनच अभ्यास करायचा खूप कारण की लास्टमध्ये लोड येणार नाही मग तुमच्यावर, त्याच्यामुळेच तुम्ही एक्सेल करू शकता. ओके, तुला प्रभात परिवाराकडनं तुझ्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. माझं नाव सिद्धांत सावरकर आहे आणि मी सिंहगड स्कूलमध्ये होतो आणि तिकडूनच 10वी पास आउट झालो आहे. मला 67% होते 10वीमध्ये. मी 11th कॉमर्स घेतलं आणि मला पुढे बी कॉम करायचं आहे आणि बी कॉम झाल्यानंतर MBA करून. नमस्कार, माझे नाव स्वरूप सुरेश शिंदे. मी ह्यावर्षी 12वी पास केलेले आहे 60% आणि मी पुढे जाऊन लॉ करणार आहे. आत्ता तुझा जो सत्कार झाला त्याच्याविषयी तुला काय म्हणायचं, काय फिलिंग्स काय आहेत तुझ्या? तो सत्कार झाला तो माझ्यासाठी महत्त्वाचा होतं आणि तो माझा पहिलाच सत्कार आहे. प्लस मला खूप चांगले वाटते. तुला जे 12वीत एवढे गुण मिळाले त्याचं श्रेय तू नेमकं कोणाला देशील? मी माझ्या आई बाबांना. नमस्कार, माझं नाव सोहम अमित खटावकर. मी आत्ता नुकतीच 10वीची परीक्षा दिली आणि मला 86% मार्क्स मिळाले. मला BMCC कॉलेजमध्ये ॲडमिशन देखील मिळाले. ओके, तुला आत्ताच प्रभात परिवाराकडनं सत्कार झाला आहे तुझा, तर त्याच्याविषयीच्या फिलिंग्स तू सांगशील का आमच्याशी शेअर कर थोडे? हो नक्कीच, खूपच छान फिलिंग्स होत्या कारण आत्तापर्यंत खूप ठिकाणी असे सत्कार आयोजित केले आणि त्याचबरोबर प्रभातच्या टीमनं सुद्धा आम्हाला हा चान्स दिला, त्यामुळे नक्कीच आम्ही सगळेजण खूप हॅपी आहोत. तुला जे यश मिळालं त्याचं श्रेय नेमकं कोणाला देशील तू? मी माझ्या सगळ्या शिक्षकांना देईन, माझ्या क्लासला देईन आणि नक्कीच माझ्या आई वडिलांना. माझं नाव प्रणव संतोष गोगावले आणि मी MMCE मराठवाडा मित्र मंडळ कॉलेजमध्ये होतो. आता जो प्रभात परिवाराकडनं तुझा सत्कार झालाय त्याच्याविषयीच्या फिलिंग्स तुला नेमकं काय वाटतंय? नाही, मला खूपच छान वाटतंय. आज सगळ्यांचाच सत्कार झालाय आणि हे खूप
पुढच्या बाकीच्या मुलांना एनकरेज करतं पुढं करिअरमध्ये चांगलं करण्यासाठी. तुला जे यश मिळाले त्याचं श्रेय कोणाला देशील? मी माझं मला जे यश भेटलं आहे त्याचं श्रेय मी पूर्णपणे माझ्या आई वडिलांसाठी देतो, कारण त्यांनी खूप सपोर्ट केलं मला, त्यांच्यामुळेच मी इथं असं. तुझ्या अनुभवावरनं काय मेसेज देशील की तुम्ही कसा अभ्यास करा काय? मी प्रत्येकाला असंच मेसेज देईल की यांना प्रत्येकाने आपलं रोजचं शेड्यूल हे मॅनेज करून सेल्फ स्टडीसाठी यांना 2 ते 3 तास द्यायला पाहिजे, आणि त्या 2-3 तासात रोज कन्सिस्टंट असलं पाहिजे. निश्चितच तुझा सल्ला दुसऱ्या विद्यार्थ्यांना उपयोगी पडेल. तुला प्रभात परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा. मी अनुष्का जोशीची मम्मी बोलते, मिसेस मंजुषा जोशी. ओके, अनुष्काची आता 12th पास झाली आहे, त्याच्याविषयी काय वाटते तुम्हाला की 3% घेतले त्याच्याविषयी? नेमकं संपूर्ण तिचं श्रेय जायला पाहिजे तिलाच, आणि मी केली अर्थात मेहनत केली, मी पण तिचं योगदान आहे त्यावेळी, पण जास्त योगदान आहे तिच्या वडिलांचं. ती जे काय डेडिकेशन जे काय मेहनत करते ती फक्त तिच्या वडिलांसाठीच, आणि म्हणजे वडिलांकडूनच ती पॉझिटिव्ह एनर्जी घेते सिन्सिअरली, आणि तिच्यात मेहनत करण्याची कुवत पण तिच्या वडिलांवरच, त्यांच्याकडनंच ती शिकते सगळ्या गोष्टी. आणि ते मेन म्हणजे मी तरी खूप ॲग्रेसिव्ह आहे, जे वडील खूप काम आणि क्वाईट असतात, त्याच्यामुळं ते म्हणजे जे काय तिचे कॅरेक्टर्स आहेत ते सगळे तिच्या वडिलांचेच आहे, आणि वडील स्वतः इतके मेहनती आहे, त्याच्यामुळेच मला वाटतं माझ्या मुलीमध्ये पण तेच गुण आलेले. निश्चितच 9वी पास झाल्यानंतर जनरली मुलांना एक दडपण असतं, आई वडिलांचं असू दे, बाहेरच्या व्यक्तींचं असू दे, नातेवाईकांचं असू दे, कोणाचंही असू दे, की 10वी आहे 10वीचं वर्ष आहे, कठीण आहे, तर असं वातावरण एकंदरीत वातावरण तुमच्या घरामध्ये होतं का? हां, माझ्याकडे मी तिचं अभ्यासावर जास्त लक्ष राहावं याच्यावर जास्त लक्ष द्यायची, अर्थात मी स्वतः ट्युशन घेते तर मला कळायचं की मुलांवर काय दडपण येऊ शकते, त्याला थोडं रिलॅक्स पण ठेवायचं की तू दुसऱ्या गोष्टींमध्ये पण थोडं मन रमवत जा, पण तिचं ध्येय एकच असायचं की मी काहीतरी करून दाखवायचं 10वी म्हणा किंवा 12वीमध्ये म्हणा. 12वीला पण त्यांनी खूप मेहनत केली, 10वीला तर त्याच्यापेक्षाही जास्त घेतलं त्यांनी. ओके, पण वातावरण काय एवढं तिचं स्ट्रेसफुल नव्हतं असं, तिला दिलं आम्ही सूट दिली ते, तुला जसं करायचं कमी जरी पर्सेंटेज मिळालं तर त्याच्याबद्दल काही हे नाही करायचं की नाही बाबा मला कमी पर्सेंटेज आहे, तुझ्यात कॅपेबिलिटी आहे, 10वीमध्ये जरी नाही मला तर 12th मध्ये तू करू शकते, मग हेच फक्त आम्ही तिच्यावर काय दडपण कधी आणलं नाही. आता तिचं 12th नंतर तिचा एक फोकस आहे, ती ध्येय ठरवलं आहे, त्याच्याविषयी तुम्हाला काय सांगायचं की भविष्यात तिला तेवढंच करू द्यायचं की आणखी कुठला? जर तिला आताही वाटलं की मला चेंज करायची आहे फील्ड तर शी इज मोस्ट वेलकम. तिला असं आम्ही अजूनही तिला काय बोललं नाही, तुला जरी वाटलं की तुला इंजिनिअरिंगमध्ये नाही जायचं तरी त्याच्यात पण आम्ही सोड दिली, असं दडपण ठेवलेलं नाही की तू इंजिनिअरिंगच करायची आणि ह्याच फील्डमध्ये जायचं आहे असं काय, बट शी इज मोर फोकस्ड इन कम्प्युटर सायन्सवर, तिचं मोर फोकस आहे. निश्चितच तसंच असावं, आणि तिच्या ज्या काही इच्छा आहेत अपेक्षा आहेत तिचं जे भविष्याचं स्वप्न आहे ते पूर्ण हो, आणि प्रभात परिवाराकडनं तिला आणि तुम्हाला शुभेच्छा. प्रभात परिवाराचं तर मी खूप खूप आभार मानते, आय थिंक दिस इज द फर्स्ट ऑफिस की त्यांनी मला इतकं म्हणजे माझ्या मुलीला इतकं कौतुक केलं, आय एम व्हेरी थँकफुल. ही श्रेया खटावकर सोहम खटावकरची आई आहे, आणि आता सुजस 10वीमधनं पासआउट होऊन त्याला 86 मार्क्स पडले त्याचं मला खूप कौतुक आहे. त्यांनी कॉमर्स साईड जॉईन केलेली आहे, आणि आता आमचं आता 12वीपर्यंत तर कॉमर्स साईडच आहे, आणि त्यानंतर बघूयात एम बी ए वगैरे किंवा सी ए त्याचं जसं कल असेल तसं. निश्चितच त्याच्या कलाप्रमाणेच घेणं चांगलं असतं त्याच्या भविष्यासाठी आणि तुमच्यासाठी. खूप खूप शुभेच्छा. थँक्यू. नमस्कार, प्रणव संतोष गोगावले माझा मुलगा. की मुलांचा सत्कार हे कौतुकाची थाप असते आणि त्याच्यामुळे मुलांना थोडंसं एनकरेजमेंट मिळतं. ॲकॅडमिक जे काही सर्टिफिकेट असतं आणि प्रॅक्टिकल लाईफ त्याच्यामध्ये बराचसा फरक आहे. तुम्ही 12वी किंवा तुमचं टेक्निकल कोर्स असेल त्याच्यापर्यंत तुम्हाला किती मार्क्स मिळाले त्या मार्क्सचा आणि प्रॅक्टिकल लाईफचा तसा अर्थार्थी पाहिला तर तसा काही एवढा संबंध येत नाही. पण तुम्ही जितक्या जिकिरीनं किंवा चिकाटीने पुढे अभ्यास कराल आणि त्याच्या पुढच्या तुमच्या कमर्शियल लाईफमध्ये तुम्ही पुढे जाल त्याच्यावरती तुमचं लाईफ सक्सेस त्याच्यामध्ये असतो. आणि मला आत्ता सर्व मुलांना किंवा सर्व आपल्या प्रवाच्या माध्यमातून पालकांना हेच सुचवायचं आहे की तुम्ही मुलांना थोडंसं प्रेशराईज करण्यापेक्षा तुम्ही चांगल्या गोष्टी म्हणजे पुढे लाईफमध्ये त्याला ज्या गोष्टी मुळे सेटलमेंट होणं सेटल होता येईल अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये त्यांना एनकरेज करा, त्याच्यामुळे त्यांना पुढे जाण्यास मदत होईल. आत्ताच कौतुक सोहळा झाला त्याच्याविषयी तुम्हा दोघांचं काय फिलिंग आहे? नक्कीच, म्हणजे मुलांना जर अशा प्रकारे ॲप्रिशिएट केलं तर त्यांनाही थोडंसं बरं वाटतं आणि त्यांना पुढे जाण्यासाठी
त्याच्यामध्ये स्फूर्ती मिळते. निश्चितच तुमच्या मुलाला भविष्यात जे काही हवं आहे, जे काही करायचं आहे, त्याच्यावरती तो फोकस करू द्या आणि तुम्ही त्याच्या पाठीशी असेच खंबीरपणे राहा. याच्यासाठी प्रभात परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद.